आता एक शॉपिंग झाली, एक झाली. आता कपडे, अन्न वस्त्र झाला. नाही, अन्न वस्त्र झाला. आता अन्न रवला आणि वर एक जाऊचा उद्या होय ना. त्याच्यासाठी येऊ प्रयत्न. चला क्वाट आता सगळा जसा आमचा परत किचनवर क्वाट. हे बघा मोठा बास्केट घेऊन यांची शॉपिंगला सुरुवात झालेली आहे. हे स्वराज हाय कर. हो बिझी स्वराज. नारळ बघा 19 रुपये. स्नेहा घे का दोन्ही स्नेहांनी. आम्हाला देवीची ओटी भरायला घ्यायचंय. नारळ घेऊचे आहेत ना, असं वाजवायचो की शिहोळ सगळी पडतली आणि असं खनखन आवाज. हे बघा हे चिरमुरे घेऊया प्रवासात. हा बेल बनव ना पिंड्या. काय बोलतो नाश्त्याचा. तुला काय, तू काय घेतलं हे दाखव. सानू मी आणि सोनम दीदीसाठी. अरे बाप, सानू हे घे. प्रत्येक जण आपापली शॉपिंग करताय वाटतं. हा मी सोनम दीदीसाठी. जाऊ देते व्ह्यूअर्स. हा आमचा परिवार आणि यांचं नाव काय. हा तुम्ही बघता आमचं चॅनल. थँक्यू. हा चला बाय. बरं वाटलं. हा माझा आवाज ऐकत येईल की आता हे सेकंड ना मगाशी एक भेटला. सॉरी जा सगळ्यांना असं थांबवलं. आता या दुसऱ्या, तुमचं नाव सांगा ना. स्वतःहूनच आल्या तुम्ही परत किचनला. हा थँक्यू. आमचं चॅनल बघितल्याबद्दल. असंच बघत राहा. आणि काय बोलतात ते, काय आवडतं सगळ्यात जास्त. रेसिपीज बघते. रेसिपी कुठली आवडली सगळ्यात. सगळ्यात जास्त आपले मालवणी भाज्या बनवली नाहीये. पण आठवण आल्यानंतर ती रेसिपी बघते. बघता ना. सहसा कोणी दाखवलीच नाही. हा थँक्यू. हा बनवून बघा ना, सोपा तर. आमचा बाबू तो ए बाबू दाखव. यांना बाबू बघायचाय. झोपला तो बघा तिकडे. बड्डेच्या ब्लॉग हा थँक्यू. प्रवासात आमचा ठरला की आम्ही काय बनवतो भेल. वहिनी त्याची रेसिपी शूट करतो. तू पोरग्यांका जर नाही भया चणे शेंगदाण्याची भेळ तर फरसाण टाकून पण द्यायची. आपण बघायची काकडी, कांदा, टमाटर ते तर घेतलेलं आहे. हा आता गरमी बीट काय म्हणतात ते, गरमी कमी करण्यासाठी काय घेतला. थंडाची बॉटल नेली ना तर ती गरम होता. या आपण गार पाण्यात टाकला की लगेच बनवून. तेवढा. हा चला. आता वहिनीने थंडा घेतला. थंडा बरोबर काय होया सांगा. थंड्यात पाणी. मग ही 5-5 थंडो हा ना 5-5 लिटरच्या. नको. अनुभव असा की ट्रॅव्हलिंग मध्ये पाणी जास्त लागतं. आता उन्हाळा. आता गृहिणींचा सगळ्यात आवडता विषय बघूया किचनच्या वस्तू काय भेटतात का त्यातल्या. जर तुम्हाला एखादी काय आवडत असेल तर तुम्ही सांगा. चला जाऊया पुढे. चला ये. त्या कोपऱ्यामध्ये काय काय गावता का नाही हो. गावता. दाखवा काय काय घेतलं तुम्ही. पाविल तो आणि खिमटीसाठी टोप. किती लकलकीत तो बघा. हे बघा काय मस्त स्वस्त. आणि असे तुमका काय स्वस्त मधले आयटम हवे असतील आणि स्टीलची क्वालिटी पण चांगली आहे. हे बघा मोठे मोठे सुऱ्या चाकू पण आहेत बघा. आज स्नेहा दुसरी स्नेहा आणि सरोज अशा प्रकारे आमचं यो प्रवासात जाताना काय काय घेऊ वया आणि स्टार बाजारामध्ये काय काय वस्तू स्वस्त आणि किती दराला भेटतात तो व्हिडिओ दाखवला. तर तुमका कसं वाटलं हे आमका नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.